करून आमच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण डिचोली शहरात काँग्रेसीचे बॅनर मोठ्या प्रमाणात लायले। पण आज ह्या दिवचलची भारतीय जनता पार्टीचे उर्मट आणि गुंडाईजम असलेले कार्यकर्त्यांनी आमचे बॅनर जे असतात हे फाडलेले असतात, पिजलेले असतात। बॅनर तोडले म्हणून काँग्रेस पार्टी कमी जावचे नात किंवा मनोहर शिरोडकराची प्रसिद्धी कमी जावचे नात। आम्ही कपडे काढून हो जो आयज आम्ही निषेध जो केल्लो आसात ह्या बीजेपी सरकाराक, ह्या पर्रीकाराक, ह्या पार्सेकाराक इतलेच सांगूंक सोदता, काँग्रेसचे स्थान जे आहा गोंयकारान हे सगळ्यांचे काळजान आसात। त्यामुळे काँग्रेसचे जे हातीचे स्थान आहात, काँग्रेस पक्षाचे जे स्थान आहात, गोंयकार म्हण दिवचलकरांचे सगळ्यांक काळजान आसात, ते कोण तोडू शकनात। इवन दिवचलचो आमदार जे आसात ह्या आमदाराचे यांच्यांनी बॅनर तोडलेले आसात। हेजे वयल्यान लक्षात येतात की ह्या भारतीय जनता पार्टीकडे संस्कृती ना, भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांकडे कल्चर ना, आणि अशा पद्धतीन फ्रस्ट्रेशनान हे तेंच्यांनी जे आमचे बॅनर जे तोडलेले आसात त्या बॅनराच्या विरोधात आम्ही निषेध व्यक्त करता।